तुमच्या गाडी बघा 4 गाडी लागल्या मागायला राजकीय प्रवास शेर्डीच्या ग्रामपंचायत सदस्यपदापासून सुरू झाला. सन 2000 ते 2010 या काळात ग्रामपंचायत सदस्य आणि 2010 ते 2012 मध्ये सरपंच म्हणून त्यांनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी केली. 2018 ते 2023 दरम्यान त्यांनी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणून धुरा सांभाळली. पुढे 2024 मध्ये विधानसभा निवडणुकीत त्यांनी समोरच्या उमेदवाराला अतिशय कडवी झुंज देत मतदारसंघातील माणसाच्या मनातलं आपलं नेतृत्व सिद्ध केलं. त्यानंतर असंख्य कार्यकर्त्यांच्या भेट्यामुळे आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख नेत्यांच्या आग्रहाखातर 19 ऑगस्ट 2025 रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबई इथं भारतीय जनता पार्टी जाहीर प्रवेश केला. त्यानंतर संघटनात्मक भारतीय जनता पार्टी
चला अंगदुखी गुडघेदुखी पाठदुखी कंबरदुखी मानदुखी कधी बोलायचं नाही. सायकल नागरा ट्रॅक्टर टू व्हीलर फोर व्हीलर सगळा प्रत्येक नकाला वेगळ्या पाना घ्यायची गरज मोठ्याला छोटा छोट्याला प्रत्येक नकाला वेगळ्या पाना घ्यायची गरज 6 दिवसाच्या गरवाची वेळी 6 दिवसात आईची वेळेला तळवात शिकल्या 6 दिवसात
स्वप्नाची वेळी बघा ना, स्वप्नाची वेळी अरे दाखवा तर आता शब्द गेला त्यांना टाकून झाले माहिती घेऊन काय नाही काय जाऊन युट्यूब चॅनल मित्रा युट्यूब आहे एक चांगला व्हिडिओ घेणार स्क्रिप्ट करून गवळीला लावायला Gracias.
गेला गेला भाई तुम्ही वेगळं का लावलं? वेगळं काय कितना हुआ? 70 जे समाधान नावाचं प्रदेश आहे त्या घराच्या इथे आजच्या दिवसापासून कीर्तन आयोजित केलं. त्या कीर्तनाचा देखील लाभ आपण सर्वजण घेत आहे. त्या महोत्सवाच्या निमित्तानं मावळ्यांच्या शौर्याची गाथा मावळा स्वराज्याचे शिकवणार शिकवणारे जीवनावर असणारा ऐतिहासिक प्रयोग होतो. ज्यामधून मावळ्यांच्या पावलांचा दर्जा केलेला जिथे स्वराज्याचे स्वप्न सगळ्यांच्या घरातून साकार झालं त्या चित्रच्या आवडमध्ये आज पुन्हा एक नवं पर्व आपला देतात. मावळ्यांनी सरकारच्या जोरावर स्वतः जोडलेल्या आणि आजच्या शेतकरी
मातीच्या बळावर आत्मनिर्भर भारत घडवतात ही परंपरा हाच वारसा पुढे नेणारा नाशिक जिल्ह्यात केंद्रित आयोजित दिल्ली महोत्सव 2026 असा शुभारंभाचा प्रयोग आपल्या इथं होतं. मावळा स्वराज्य आपले केले जाते. संकल्पना आणि दिग्दर्शक ओंकार अशोक सावंत. ते बघा तिथे चला बैलगाडीत बसूया. काय ग पाणी मारतात बघा. ते बघा पाणी ते बघा आले त्यांना सांगतो माती नाही ती बघा कुठे आले बघा. हॅलो काय काय बाला काय इजा आहे सगळं झालं की मग कसं फोन करायला जेव्हा फोन अहो तिथे मला तर गेटवरती असताय तुम्ही त्याच्यात फोन करायचं मग कुठे हा हो बाळा छोटू नाही चिंटू
अरे 5:30 पर्यंत यायचं बोला त्याच्या आधी महोत्सवामध्ये उपस्थित असणारे विराट किती 7325 या नंबरची एक वॅगनर आहे. MS विराट DE 7325. त्याचबरोबर MS 46 BB 0034, MS 46 MN46 BB 0034 ही देखील वॅगनर गाडी आहे. जर गाड्यांमुळे वाहतूक व्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण झालाय. त्या गाड्यांच्या पाठी जवळपास 20 गाड्या अडकलेल्या आहेत. आपण आपल्या गाड्यात घेऊन बाजूला करा आणि पार्किंग झोनमध्ये पार्क करा. प्लीज करा. और खाली पालती है ना ओके बस जास्त घे त्याला फॉलो करून ओके थर्ड लागली खाली मार्क कर दिया दोन आहे समोर तिथे यायचं त्या मार्कवर यायचं मंच्या अगदी समोर अरे तुझ्या समोर काय आहे मॉनिटर आहे मॉनिटर ना तो स्पीकर
घ्यायची का आपण उपड आहे तो मला माहिती आहे उपड आहे तिथे आपल्या साईडला आहे पॅरेंटूला पण आहे का हैदराबादला माहित आहे कारण आपल्या साईडला ते काय तरी आहे एवढे नाव माहीत नाही पॅरेंटूला आहे तो घेतो हे नको मला पाठीवर ते हे असतात तेच ना काठीसारखे असते छोटे छोटे ते पण आहे तीन हजारला जोडी ती बघ सबसिबो कसली किंमत आहे कुठे आहे माणसं माणसं हातात संधी येतात तुझ्या
आपल्या गाडीवर पाहिजे बोलून